Okay, so it's the name of our second chapter. So it is the equilibrium. Okay, so it is the equilibrium of rigid bodies. Can give the heading equilibrium of rigid bodies. Okay. So first of all, we need to see the definition of the equilibrium. Okay. Now, so many times we have heard this word, this equilibrium. Okay. Now we have to see the definition of this. Okay. Now in general, we are knowing the meaning. आपल्याला ह्याचा अर्थ आपल्याला समजतं. इक्विलिब्रियम म्हणजे काय हे आपल्याला लक्षात येतंय. म्हणजे काय जनरली काय म्हणतो आपण इक्विलिब्रियम एखादी बॉडी इक्विलिब्रियम कंडिशन मध्ये आहे म्हणजे काय स्टेबल आहे रेस्ट कंडिशन रेस्ट कंडिशनला आहे. ओके म्हणजे काय की आता समजा एखादा ऑब्जेक्ट आहे. ओके एखादा ऑब्जेक्ट एका टेबलवरती तुम्ही काय केलेलं आहे तर ठेवलेला आहे. ओके असं ठेवलेलं आहे तर त्यावेळेस तुम्ही म्हणू शकते की हा जो काही टेबल आहे सॉरी हा जो काही ऑब्जेक्ट आहे ओके हा कसा आहे तर तुमचा इक्विलिब्रियम कंडिशनला आहे किंवा रेस्ट कंडिशनला आहे. ओके मग जर का आपल्याला जर ह्याला डिफाईन करायचं म्हणलं इक्विलिब्रियमला तर कसं करू शकते बघा या ठिकाणी. ओके मग ज्यावेळेस एखादा ऑब्जेक्ट आपण हे पहिल्या चॅप्टर मध्ये पण डिस्कस केलेलं आहे ज्यावेळेस एखादा ऑब्जेक्ट हा रेस्ट कंडिशनला राहतो किंवा इक्विलिब्रियम कंडिशनला राहतो ओके तर त्याला काही कारणीभूत किंवा त्याला काही रिस्पॉन्सिबल फोर्सेस असतात का नाही. बरोबर आहे का मीन्स बिकॉज ऑफ द सम फोर्सेस सो इट रिमेन्स इन द इक्विलिब्रियम कंडिशन. म्हणजे आता ह्या ठिकाणी हा टेबल आहे आणि ह्याच्यावरती हा ठेवलेला जो काही ऑब्जेक्ट आहे हा रेस्ट कंडिशनला आहे. का आहे व्हाय कारण ह्याचं वेट काय होतं whatever its weight is there so it's going to act in the downward direction. Okay at that time so what will happen so there must be reactive force otherwise what will म्हणजे ह्या ठिकाणी एक नॉर्मल रिएक्शन किंवा रिएक्टिव्ह फोर्स हा सरफेस कडून काय व्हायला पाहिजे प्रोड्यूस व्हायला पाहिजे. ओके then and then so whatever this object is there so it can remain in the rest condition otherwise it will not be remain in the rest condition. Are you getting it? Some what we can see that one set of forces or the system of forces is there so which keeps the body at the rest condition. Praveen Kamble, are you there Praveen Kamble? हॅलो ठीक आहे म्हणजे काय ह्या ठिकाणी म्हणजे काय म्हणू शकतो आपण एखादी बॉडी जर का इक्विलिब्रियम कंडिशन मध्ये राहत असेल ओके रेस्ट कंडिशन मध्ये जर का राहत असेल तर त्याला रिस्पॉन्सिबल काय तर एक फोर्स सिस्टम असते. ओके म्हणजे आता ह्या ठिकाणी फोर्स सिस्टम म्हणले तर काय की ह्या ठिकाणी ह्याचा वेट ऍक्ट होतं आणि ह्या ठिकाणी काय तर दुसरं म्हणजे काय तर रिएक्टिव्ह फोर्स. ओके मग हे एक जनरल एक्झाम्पल झालं. म्हणजे आता समजा असं पण होऊ शकतं बरोबर आहे का म्हणजे समजा आता एक कॉन्करंट फोर्स सिस्टम आहे ह्या कॉन्करंट फोर्स सिस्टम वरती काही फोर्सेस ऍक्ट होतात त्याप्रमाणे F1 ओके ओके देन हिअर F2 ओके ओके देन here F3 so like this here F4 ओके कधी कधी अशा केस मध्ये पण काय होऊ शकते तर बॉडी ही रेस्ट कंडिशनला इक्विलिब्रियम कंडिशनला असू शकते असू शकते का म्हणजे काय होतात की समजा इकडून काही फोर्सेस किंवा हे ह्याप्रमाणे नंबर ऑफ फोर्सेस ऍक्ट होतात. ओके म्हणजे एवढे फोर्स ऍक्ट होऊनही जर का ही बॉडी डिस्प्लेस होत नसेल ओके जर का मूव्ह होत नसेल ओके तर याचा अर्थ काय होतो की ती जी बॉडी आहे तर ती काय तर इक्विलिब्रियम कंडिशन मध्ये आहे. आर यू गेटिंग इट? मग ह्यावेळेस तुम्ही काय म्हणू शकता व्हॉट एव्हर दिस सेट ऑफ फोर्सेस ऑर द सिस्टम ऑफ फोर्सेस इट कीप्स द बॉडी ऍट द रेस्ट कंडिशन ऑर द इक्विलिब्रियम कंडिशन. ओके मग ह्याला जर का डिफाईन करायचं म्हणलं तर तुम्ही काय म्हणू शकता द सिस्टम ऑफ फोर्सेस विच कीप्स द बॉडी ऍट रेस्ट कंडिशन. ओके then at that time we can see that body is in equilibrium condition. बरोबर आहे का म्हणजे जर का ऍक्ट होणारे नंबर ऑफ फोर्सेस जर त्या बॉडीला रेस्ट कंडिशन मध्ये ठेवू शकत असतील तर त्यावेळेस ती बॉडी ही इक्विलिब्रियम कंडिशन मध्ये आहे असं तुम्ही
म्हणू शकता. इज इट गेटिंग इट? एकदम सिंपल डेफिनेशन आहे. Means when the system of forces keep the body at rest condition, at that time we can say that so that body is in the rest condition. Is it clear about the general definition? जनरल इक्विलिब्रियम म्हणजे काय? रेस्ट कंडिशन. ओके, म्हणजे रेस्ट कंडिशन म्हणजे असंही नाही की त्याच्यावरती कुठले फोर्सेस ऍक्ट होणार नाहीत, असंही होत नाही. ओके, इव्हन द नंबर ऑफ फोर्सेस आर ऍक्टिंग ऑन द बॉडी, बट देन ऑल्सो दॅट बॉडी कॅन रिमेन इन द रेस्ट कंडिशन ऑर द इक्विलिब्रियम कंडिशन. बरोबर आहे का? म्हणजे समजा आता आता काही काही पण घेऊ शकता तुम्ही. आता ह्या ठिकाणी हा ऑब्जेक्ट आहे. समजा एखादा काहीतरी ऑब्जेक्ट आहे, त्याला दोघ जण काय करतात? ओढतायत. बरोबर आहे. इकडून एक जण ओढतोय. सपोज वन पर्सन, सो ही इज अप्लाइंग फोर्स फ्रॉम दिस साइड अँड अनदर पर्सन इज अप्लाइंग फ्रॉम दिस साइड. आणि काय होतंय की दोघ जण ओढतायत, त्याच्यामुळे काय होतंय की जे काही ऑब्जेक्ट आहे तो एकाच जागेला आहे, एकाच जागी स्थिर आहे. तर ह्या केसमध्ये पण तुम्ही म्हणू शकता की व्हॉट एव्हर दिस ऑब्जेक्ट इज देअर, सो इट इज इन द इक्विलिब्रियम कंडिशन. इक्विलिब्रियम कंडिशन. ओके, सो इट्स व्हेरी सिंपल डेफिनेशन इज देअर. मग ह्यामध्ये आणखीन काय टर्म्स आहेत की जसं आपण ह्या ठिकाणी डेफिनेशन काय सांगितली? द फोर्सेस ऑर द सिस्टम ऑफ फोर्सेस विच कीप द बॉडी ॲट रेस्ट कंडिशन. ओके, ऑर व्हेन द सिस्टम ऑफ फोर्सेस keeps the body at rest condition, then we can say that that body is in the equilibrium condition. Okay, at that time whatever these forces are there, okay, whatever the forces are there which keeps the body at rest condition, that forces we are calling it as a equilibrium forces. Remember, equilibrium forces म्हणजे काय? The forces which keeps the body at rest condition, that forces, or what you can say, the forces which keep the body at equilibrium condition, that forces we are calling it as a equilibrium forces. Okay, लक्षात येत आहे? इक्विलिब्रियम, इक्विलिब्रियम आणि इक्विलिब्रियम फोर्सेस. ओके, मग ह्यामध्ये आता आपल्याला काय कंडिशन्स बघावं लागतात. कोणासाठी कंडिशन्स असतील तर ते दिस एनालिटिकल कंडिशन्स फॉर द कॉन्करंट फोर्स सिस्टम अँड द नॉन कॉन्करंट फोर्स सिस्टम. So just a minute. Anyone will tell me the definition of equilibrium? Meanwhile, all the forces acting on a body are balanced them force in force and in equilibrium. Then that body is said to be in equilibrium. Okay, means when the system of forces keep the body at rest condition, then at that time we can say that that body is in the equilibrium condition. Means when the system of forces keep the body at rest, at that time we are saying that body is in the equilibrium condition. Okay, now we have to see first of all analytical conditions. Okay, analytical conditions of equilibrium. Okay, analytical conditions of equilibrium. Okay, and that conditions we have to see first of all for the concurrent force system. Okay, concurrent force system, and then afterwards we have to see this analytical conditions for the non concurrent force system. ठीक आहे, म्हणजे नॉन कॉन्करंट आणि कॉन्करंट साठी आपल्याला ह्या कंडिशन्स बघायच्या आहेत. ठीक आहे, त्या कंडिशन्स म्हणजे काय बघूया आपण. पुढे आपण ग्राफिकल कंडिशन्स पण बघणार आहे इक्विलिब्रियमच्या. ह्या कुठल्या बघतोय आपण? एनालिटिकल कंडिशन्स ऑफ द इक्विलिब्रियम. सो these conditions are the very important as far as your MCQ point of view and as far as your problem solving point of view. म्हणजे प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना पण आपल्याला लक्षात आलं पाहिजे. म्हणजे समजा एखादा प्रॉब्लेम आहे आणि तो आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे, त्या ठिकाणी आपल्याला कंडिशन समजणे खूप महत्त्वाचं असते. म्हणजे त्याच्या अगोदर आपल्याला हे समजणं गरजेचं आहे की ती फोर्स सिस्टम कुठली आहे, कॉन्करंट आहे का नॉन कॉन्करंट आहे, म्हणजे ते समजायला पाहिजे अगोदर. आणि त्याच्यानुसार तुम्ही काय करू शकता तर मग ह्या एनालिटिकल कंडिशन्स ह्या यूज करू शकता. ओके, लेट अस सी नाउ. मग आता मला सांगा, आता एखादी कॉन्करंट फोर्स सिस्टम आहे. ओके, सो हियर I will draw. So this F1 force, this is F2, and this is F3. Okay, so which are acting at this common point O. Means whatever the system formed by this number of forces is concurrent force system. ठीक आहे, म्हणजे ह्या फोर्सेसमुळे तयार झालेली फोर्स सिस्टम कुठली आहे तर कॉन्करंट फोर्स सिस्टम आहे. बरोबर. मग आता मला सांगा, जर का ओके जर बॉडी इक्विलिब्रियम कंडिशन मध्ये असेल, ओके, इक्विलिब्रियम कंडिशन मध्ये जर का असेल, ओके, ह्या केसमध्ये, तर
ह्या फोर्सेसमुळे ती बॉडी मूव्ह होईल का? नाही. हो सर. नाही होणार. होईल का नाही? नाही. नाही होणार. नाही सर. म्हणजे त्याचा रिझल्टंट काय असणार मग? 0. झिरो. बरोबर. मग आपला हा फॉर्म्युला असतो कुठला? R इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ समेशन fx स्क्वेअर प्लस समेशन fy स्क्वेअर. मग मला सांगा, जर रिझल्टंट 0 असेल तर तुमचं समेशन fx काय असेल? झिरो. झिरोच असेल. झिरोच ना सर. ऑब्विसली. बरोबर आहे का? येस. काय पाहिजे? 0 पाहिजे. समेशन fy काय असेल मग? झिरो. कारण जर का समेशन fx ची जर का काय व्हॅल्यू येत असेल, ओके, तर त्याचा अर्थ काय होतो की तुमची बॉडी ही हॉरिझॉन्टल डायरेक्शन मध्ये, समजा अशी केस आहे की समेशन fy हा 0 येतोय आणि समेशन fx ची काहीतरी व्हॅल्यू येते, तर त्याचा अर्थ काय होतो माहिती आहे का? की तुमची बॉडी ही हॉरिझॉन्टल डायरेक्शन मध्ये काय होते तर डिस्प्लेस होते. आर यू गेटिंग इट? म्हणजे आणि समजा जर का तुमचा समेशन fx ची काहीतरी व्हॅल्यू येते आणि समेशन fx 0 येतोय, ओके, तर त्याचा अर्थ काय होतो की तुमची बॉडी जी आहे, ओके, किंवा जे ऑब्जेक्ट आहे, तर ती व्हर्टिकल डायरेक्शन मध्ये काय होते तर डिस्प्लेस होते. मग जर का ते एका पॉइंट पासून जर का बॉडी डिस्प्लेस होत असेल, तर त्या केसमध्ये तुम्ही त्याला म्हणू शकता का ते इक्विलिब्रियम कंडिशन मध्ये आहे बॉडी? नो सर. नाही. आर यू गेटिंग इट? म्हणजे जर का कॉन्करंट फोर्स सिस्टीम मध्ये जर का ती बॉडी ही इक्विलिब्रियम कंडिशन मध्ये जर का पाहिजे असेल, तर त्या केसमध्ये तुमचे समेशन fx आणि समेशन fy हे दोन्ही टर्म्स कशा पाहिजेत तर झिरो. 0 पाहिजेत. किंवा हे जरी टर्म आता ह्या ठिकाणी मी सांगितलं की r इक्वल टू 0, ह्या ठिकाणी पुटअप केलं तरी तुम्हाला ह्याच्यावरून काय मिळतं तर एवढं विचार न करता ह्या ठिकाणी ह्याच्यावरून काय मिळतं तर तुमचं समेशन fx 0 असेल आणि समेशन fy पण काय असेल तर 0 असेल. ओके. पण सर, जर हा. समेशन fx आणि समेशन fy दोन्ही नॉन झिरो असेल तर बॉडी कुठं मूव्ह होईल? नॉन झिरो म्हणजे काहीतरी व्हॅल्यू असणार, बरोबर का? हो. बरोबर. पण मग ती दोन्ही बॉडी डायरेक्शनला तर जाऊ शकत नाही fx fy जर नॉन झिरो असतील तर. मग त्यांचे रिझल्ट असणार ना काहीतरी. म्हणजे समजा आता ह्या ठिकाणी हे तुमचं काहीतरी समेशन fx आहे आणि हा तुमचा समेशन fy आहे. ओके, ह्या दोन्हीचे मग आतापर्यंत आपण काय केलं? प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेत की त्यांचा रिझल्टंट असतो. रिझल्टंट आपण फाइंड आउट करतो, त्याचा अँगल फाइंड आउट करतो. मग ह्या डायरेक्शन मध्ये ती मुवमेंट होणार त्याची. हा, येस सर. हे बघितलंय की आपण. ठीक आहे. आय विल कम टू द पॉइंट. तर हे काय झालं तुमची? सो दिस इज युअर फर्स्ट कंडिशन, दिस इज युअर सेकंड कंडिशन अँड दिस इज युअर थर्ड कंडिशन. ह्या कंडिशन्स आहेत. लक्षात आलं का? म्हणजे तुम्हाला काय लक्षात येते? जर काही कधी कॉन्करंट फोर्स सिस्टीम आहे, ओके, आणि ते प्रॉब्लेम मध्ये वगैरे मेन्शन केलेलं असतं, ओके, की ते इक्विलिब्रियम मध्ये आहे का नाही. म्हणजे जर का कॉन्करंट फोर्स सिस्टीम जर का सांगितलं असेल की ती इक्विलिब्रियम कंडिशन मध्ये आहे, तर आपल्याला लगेच लक्षात यायला पाहिजे की त्या ठिकाणी तुमचं समेशन fx कसं पाहिजे? 0 पाहिजे. समेशन fy कसं पाहिजे? 0 पाहिजे. आणि डेफिनेटली तुमचा रिझल्टंट पण कसा येणार तर हा 0 असणार. ओके. मग हे जर का आपल्याला स्टेटमेंटच्या फॉर्म मध्ये लिहायचं म्हणलं तर तुम्ही काय सांगू शकताय? द अल्जेब्रिक सम ऑफ हॉरिझॉन्टल कंपोनंट ऑफ ऑल द फोर्सेस मस्ट बी इक्वल टू 0. काय सांगितले मी? द अल्जेब्रिक सम ऑफ horizontal components. The algebraic sum of horizontal components of all the forces must be equal to 0. Okay. And second condition, so how you can write this one? The algebraic sum of vertical components of all forces must be equal to 0. म्हणजे समेशन fy is equal to 0. ह्याचा अर्थ काय होतो की सगळ्या फोर्सेसच्या fy कंपोनंटची ऍडिशन ही कशी असते? 0 असते. आणि समेशन fx equal to 0 म्हणजे काय? सगळ्या फोर्सेसच्या fx कंपोनंटची ऍडिशन ही कशी असते तुमची? 0 असते. झिरो. ओके. आणि डेफिनेटली तुमचा काय असतो तर रिझल्टंट हा 0 असतो. ह्या तिसऱ्या कंडिशन पेक्षा ह्या दोन कंडिशन तुमच्या खूप महत्वाच्या आहेत. ठीक आहे. हे अल्टिमेटली सॅटिस्फाय होतेच. ओके. लक्षात येते का? एमसीक्यू साठी असे प्रश्न विचारतात.
तर इक्विलिब्रियम कंडिशन्स फॉर कॉन्करंट फोर्स सिस्टीम ऍज, मग तिथे खाली लिहिलेले असतात समेशन एफ एक्स इक्वल 0, समेशन एफ वाय इक्वल 0, आर इज इक्वल 0. मग तिथं मग हे पहिला ऑप्शन असेल. दुसरा समेशन एफ एक्स इक्वल टू आर, समेशन एफ वाय इक्वल 0, आर इज इक्वल 0, अशा वेगवेगळ्या कंडिशन असतील. तर त्यापैकी तुमच्या ह्या 3 कंडिशन्स असतील. ठीक आहे, लक्षात येते? हॅलो सर. हा हॅलो. हा बोला की. इक्विलिब्रियम कंडिशन दोन सेम फोर्सेस पण अपोजिट डायरेक्शन जर अप्लाय केले तरी पण अटेन होती की इक्विलिब्रियम कंडिशन. मग जर एफ एक्स आणि एफ वाय ची जर व्हॅल्यू सेम असेल पण डिफरंट आहे, नॉन झिरो आहे, तर मग प्रश्न म्हणजे प्रत्येक सांगा तुम्ही. हा दोन हा इक्वल फोर्सेस आहेत बट अपोजिट डायरेक्शन ऍक्ट केले असे आहेत. एखाद्या हा ऑब्जेक्ट हा हा वर, हा आहे तरी F1 पण आहे. हा हा F2 आहे. हा बोला पुढे. हा तरी पण मग इक्विलिब्रियम कंडिशन सॅटिस्फाय होतीच की, म्हणजे ऑब्जेक्ट हा स्टेबलच राहते की. हा ठीक मग आहे की. हा त्यासाठी एफ एक्स आणि एफ वाय झिरोच असावेत असं थोडी, रिझल्टंट त्यावेळेस पण झिरोच येणार ना. मग म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय सांगा मला लोक, म्हणजे प्रश्न काय तुमचा? रिझल्ट प्रश्न हाच आहे की जर F1 आणि F2 चे दोन्ही मॅग्निट्यूड सेम आहेत, डायरेक्शन अपोजिट आहेत, मग हा तरी पण जर ऑब्जेक्ट स्टेबल राहिली तर रिझल्टंट काय येणार, झिरोच ना. हो हा बरोबर. हा हा ठीक आहे ठीक आहे. हा क्वेश्चन ठीक आहे. कुणाला प्रश्न आणखीन काय ह्याच्यावरती? हॅलो. नो सर. सर पण यांचं समेशन एफ एक्स आणि एफ वाय झिरोच येणार आहे ना? हो सिंपल आहे की. आता हे तर ह्या केसमध्ये तुमचं समेशन एफ वाय 0 येणार पहिली गोष्ट, कारण कुठलाच व्हर्टिकल कंपोनंट नाहीये. आणि समेशन एफ एक्स काय येणार, 0 येणार. Here, so whatever this thing is there, so it is applicable for the every concurrent force system, no? मग ते 2 असतील, 10 असतील, 20 असतील, so it doesn't matter how many forces are acting in that concurrent force system. So it's not what you can say, it's not condition. ठीक आहे. येस सर. हा नेक्स्ट आय थिंक हे झालं. आता नॉन कॉन्करंट आपण बघतोय. आता नॉन कॉन्करंट म्हणजे काय, कुठली असू शकते की समजा आता ह्या ठिकाणी हा स्क्वेअर घेतला तर स्क्वेअर टाइप मध्ये होऊ शकते, किंवा एखादा बीम घेतला तर तीही पण तुमची नॉन कॉन्करंट होऊ शकते, लाईक दिस. किंवा एखादी पॅरलल फोर्स सिस्टीम पण तीही काय होऊ शकते तुमची नॉन कॉन्करंट फोर्स सिस्टीम होऊ शकते, लाईक दिस. आर यू गेटिंग इट? Okay, so anything you can consider here. So F1, F2, F3, then F1, F3. ठीक आहे. मग आता मला सांगा, नॉन कॉन्करंट फोर्स सिस्टीम आहे. आता ह्यासाठी पण काही कंडिशन्स, जस्ट वेट 1 मिनिट. हा आता ह्यासाठी बघा, आता बॉडी इक्विलिब्रियम कंडिशनला राहते. ओके, ह्यामध्ये पण काय तर बॉडी ही इक्विलिब्रियम कंडिशनला राहते. म्हणजे ह्या केसमध्ये पण तुमचा रिझल्टंट कसा असायला पाहिजे, झिरो. रिझल्टंट कसा पाहिजे, 0 पाहिजे. म्हणजे पहिली कंडिशन आपली इथे पण सेम आली. कुठली, समेशन एफ एक्स इक्वल 0. दुसरी कंडिशन काय, समेशन एफ वाय इज इक्वल टू 0. रिझल्टंट पण काय असेल, 0. आता सेम जसं आपण कॉन्करंट मध्ये बघितलेलं 3 कंडिशन, नॉन कॉन्करंट साठी पण त्या 3 कंडिशन आहेत, फक्त एक ऍड होते कंडिशन. आता विचार करा, आता ही एक, हे समजा ही पहिली फर्स्ट स्केच आहे, सेकंड. ह्याच्यामध्ये काय होतं तुमचं रिझल्टंट फोर्स जो आहे तर 0 येते. मग त्याच्यामुळे तुमचं समेशन एफ एक्स इक्वल 0 येते, समेशन एफ वाय इज इक्वल टू पण काय होतं, 0 होते. ओके, तर त्याच्यामुळं बॉडी ही
डिस्प्लेस होणार नाही, व्हर्टिकल अपवर्ड डायरेक्शन मध्ये पण होणार नाही, व्हर्टिकल डाऊनवर्ड डायरेक्शन मध्ये पण होणार नाही, हॉरिझॉन्टल राईटवर्ड डायरेक्शन मध्ये पण होणार नाही, हॉरिझॉन्टल लेफ्टवर्ड डायरेक्शन मध्ये पण ती काय होणार नाही तर डिस्प्लेस होणार नाही किंवा मूव्ह होणार नाही. ओके, बरोबर आहे. मग त्याच्यानुसार या तुमच्या ह्या कंडिशन सॅटिस्फाय होतात. कुठल्या कंडिशन? समेशन एफ एक्स इक्वल टू 0, समेशन एफ वाय इक्वल टू 0, डेफिनेटली आर इज इक्वल टू 0. ओके, पण मला सांगा, बॉडी रोटेट होऊ शकते? येस सर. मग बॉडी रोटेट झाली तर तुम्ही म्हणू शकता का ती बॉडी इक्विलिब्रियम कंडिशन मध्ये आहे? नाही बघा, नाही माझा सर. प्रश्न समजून घ्या. मी काय सांगितलं की ह्या ठिकाणी ज्यावेळेस रिझल्टंट 0 आहे म्हणजे ह्या समेशन एफ एक्स समेशन एफ वाय ह्या पण 0 असणार, म्हणजे बॉडी ही तुमच्या एक्स वाय डायरेक्शन मध्ये तर डिस्प्लेस होणार नाही. ओके, पण बॉडी काय होऊ शकते तर रोटेट ही होऊ शकते, म्हणजे क्लॉकवाईज डायरेक्शन अँटी क्लॉकवाईज डायरेक्शन मध्ये रोटेट ही होऊ शकते. मग जर का बॉडी रोटेट होत असेल तर त्यावेळेस तुम्ही असं म्हणू शकताय का की ती बॉडी इक्विलिब्रियम कंडिशन मध्ये आहे, स्टेबल आहे, असं म्हणू शकताय का? नाही नाही. ओके, नो, यू कांट से दॅट दॅट बॉडी इज इन द इक्विलिब्रियम कंडिशन. म्हणजे समजा जर का बॉडी म्हणजे तुमची डिस्प्लेस होत नाही पण रोटेट होत असेल तर त्या केसमध्ये तुम्ही ती स्थिर आहे असं म्हणू शकता का, स्टेबल आहे का असं म्हणू शकता का, इक्विलिब्रियम मध्ये आहे असं म्हणू शकता का? नाही म्हणू शकत. ओके, तर मग आणखीन एक पॅरामीटर 0 पाहिजे, तर त्यावेळेस आपण तुम्ही काय म्हणू शकता की ती बॉडी ही इक्विलिब्रियम कंडिशन मध्ये आहे. म्हणजे ते काय? मुवमेंट Absolutely correct. Means the summation of moment of all forces with respect to whatever that given point. Okay, so it must be equal to 0. Okay, म्हणजे ह्या केसमध्ये जर का प्रोड्यूस होणारे जे काही मोमेंट आहे, ओके, हे मोमेंट जर का 0 असेल, मोमेंट जर का 0 असेल तर त्याचा अर्थ काय होतो की जी काही ती बॉडी आहे ही रोटेट पण होत नाही. 0चा अर्थ काय की ती त्याचे जे काही मोमेंट आहे हे काय प्रोड्यूसच होत नाही. आर यू गेटिंग इट? सो दिस इज द फोर्थ कंडिशन इन केस ऑफ द नॉन कॉन्करंट फोर्स सिस्टीम. खूप महत्वाची आहे. लक्षात येते का? म्हणजे आता ह्या केसमध्ये काय तर तुमची बॉडी डिस्प्लेस पण होणार नाही आणि रोटेट पण होणार नाही. इज इट गेटिंग इट? म्हणजे आता हो. आता आपल्याला पुढे प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना आता कशी गरज पडते बघा. आता समजा तुम्हाला दिलेली फोर्स सिस्टीम ही कॉन्करंट आहे, ओके, आणि त्यामध्ये काय काय F1 F2 दिलेत, काहीतरी एखादा अननोन दिलेला असतो आणि तो तुम्हाला फाइंड आउट करायचा असतो आणि काय सांगितलेलं असतं की द बॉडी इज इन इक्विलिब्रियम. मग जर का सिस्टीम ही इक्विलिब्रियम मध्ये आहे का, तुम्ही डोळे झाकून काय करू शकता तर काय लिहू शकताय? समेशन एफ एक्स इक्वल टू 0, समेशन एफ वाय इज इक्वल टू 0. गेटिंग इट? मग तिथे समेशन एफ एक्स घेऊ शकताय, समेशन एफ वाय घेऊन तुम्ही काय करू शकताय? अननोन फाइंड आउट करू शकताय. ठीक आहे, मग मे बी काही ठिकाणी इक्वेशन मिळतील, ते इक्वेशन पण मिळून तुम्ही हे करून सॉल्व्ह करू शकताय. मग तसंच जर का सांगितलं असेल की बॉडी ही इक्विलिब्रियम कंडिशन मध्ये आहे आणि जर त्या ठिकाणची जी काही फोर्स सिस्टीम ही जर का नॉन कॉन्करंट असेल तर त्यावेळेस तुम्ही ह्याच्या बरोबर आणखीन एक पॅरामीटर हे लिहू शकता, म्हणजे कुठलं की ह्या ठिकाणी त्यांचं मोमेंट पण काय असेल तर 0 असणार, हे Zero. ऍडिशनल असेल. आर यू गेटिंग इट? लक्षात येते का? हे एकदम सिंपल आहेत पण खूप महत्वाचे आहेत, हे आपल्याला समजायला पाहिजेत. बघा, analytical conditions of equilibrium. So firstly, for concurrent force system, there are three are there: summation fx equal to 0, summation fy is equal to 0, and resultant is equal to 0. Okay, and in case of the non-concurrent force system, so there are the four conditions are there. First three are the same as it we have seen in case of the concurrent force system. Okay, so one more, so it will be added in non-concurrent force system, that is the summation of moment will be equal to, or that will be equal to the 0. ठीक आहे, म्हणजे summation fx equal to 0, summation fy is equal to 0, resultant 0, and summation of moment is also 0. Are you getting it? So these are the conditions are there. लक्षात येतं? Yes, sir. Yes, sir. काय डाऊट कुणाला काय? नो No, sir. No, sir. Okay, shall I move to the next point? Yes, sir. येस सर. Yes, sir. ठीक. हाँ, next one is the free body diagram. I can write free body and free body diagram. Okay, this is very important.
अगेन का तर आपल्याला पुढे एक लॅमिस थेरम म्हणून आहे ते बघायचंय. तर लॅमिस थेरम यूज करण्यासाठी आपल्याला फ्री बॉडी डायग्राम ड्रॉ करता येणं खूप महत्वाचं आहे. ओके. ठीक आहे. आता ह्या ठिकाणी काय केलंय तर एक ऑब्जेक्ट कन्सिडर केलाय मी. ओके. सो इट इज रेस्टिंग ऑन द फ्लोर. एका फ्लोरवरती काय केलेलं आहे तर तो ठेवलेला आहे. ओके. हॅव्हिंग द वेट W यू कॅन सी दॅट. ठीक आहे. म्हणजे आता हा ऑब्जेक्ट कुठला आहे एखादा ब्लॉक घेऊ शकताय. एनिथिंग यू कॅन टेक इट. ओके. हा कशावरती ठेवलेला आहे एका फ्लोरवरती ठेवलाय किंवा ग्राउंडवरती ठेवलाय. सो यू कॅन सी इट इज अ ग्राउंड. ओके. दिस इज अन ब्लॉक. ठीक आहे. मग ह्या ब्लॉकचं सराउंडिंग काय. व्हॉट इज द सराउंडिंग ऑफ दिस ब्लॉक. सराउंडिंग म्हणजे काय की ज्याच्यावरती तो ठेवलेला आपण त्याला म्हणतो या ठिकाणी. म्हणजे ह्याचं सराउंडिंग तुमचं काय येणार तर ह्याचं ग्राउंड असणार. ओके. बघा आता हे एकदम खूप सोपी डेफिनेशन आहे बघा. 2 डेफिनेशन आपल्याला या ठिकाणी बघायचे आहेत. पहिली म्हणजे काय तर तुमची फ्री बॉडी आणि दुसरं म्हणजे काय तर फ्री बॉडी डायग्राम. आता फ्री बॉडी म्हणजे काय की ज्यावेळेस हा जो ब्लॉक आहे ओके मी त्याच्या सराउंडिंग पासून ज्यावेळेस त्याला सेपरेट करतोय. बघा हा ब्लॉक आहे तो कशावर ठेवलेला आहे मी ग्राउंडवरती ठेवलेला आहे. ओके. सो व्हेन आय विल टेक इट आउट फ्रॉम दिस ग्राउंड ओके ऍट दॅट टाइम सो आय कॅन कॉल इट ॲज अ फ्री बॉडी. बघा काय केलं हा जो काय ब्लॉक आहे का तर तो ह्या ठिकाणी मी असं सेपरेट घेतलेला आहे. तर ह्यावेळेस ह्याला मी काय म्हणू शकतो तर फ्री बॉडी म्हणू शकतो. ओके. मीन्स व्हॉट यू कॅन से Free body. just wait 1 second. हाँ हाँ फ्री बॉडी when the body is separated from its surrounding. ओके. म्हणजे ज्यावेळेस आपण एखादी बॉडी त्याच्या सराउंडिंग पासून सेपरेट करतोय तर त्यावेळेस आपण त्याला फ्री बॉडी म्हणतोय. ओके. लक्षात येते का बघा. मग ते काही असू द्या. काही म्हणजे समजा एखादा व्हील आहे. ओके. तो कशाच्या कॉन्ट्रॅक्ट मध्ये एका फ्लोरच्या कॉन्ट्रॅक्ट मध्ये. ओके. किंवा सिलेंडर आहे काय असेल त्याला जर मी असं साईडला घेतला तर ही काय झाली तर तुमची फ्री बॉडी झाली. Free body. Is anything so which I am taking out from their surrounding. Okay, so that I can call it as a free body. म्हणजे समजा आता एखादा आपण सिलिंगला बल्ब वगैरे असं हँग करतो ना आपण बघितलं असेल तुम्ही. हे समजा असा बल्ब आहे. ठीक आहे. ओके. Then suppose whatever this lamp is there, if I will take it outside from this ceiling, जे काय रोप किंवा जे काय दोरीने यूज करून मी तो हँग केला होता. जर आता ह्या ठिकाणी ह्याचं सराउंडिंग काय तर ह्या बल्बचं तर हे तुमचं काय असणार आहे तर रोप हे सराउंडिंग असणार आहे. आणि त्याच्यापासून जर का मी त्याला सेपरेट केलं तर तुमचं हे काय झालं तर ही फ्री बॉडी झाली. फ्री बॉडी. समजा एक बॉटल आहे तुमच्या टेबलवरती ठेवलेली बॉटल. ओके. तुम्ही उचलून काय करताय त्याला बाजूला घेताय. ओके. तर त्यावेळेस तुमची ती काय झाली तर फ्री बॉडी. ओके. मग बरेच जणांना असा प्रश्न येऊ शकतो की आता सिंपल आहे जनरल की जर का मी त्याला टेबलावरून जर का बाजूला घेतली
तर त्याला उचलून पकडून आणावं लागेल ना. मग त्यावेळेस माझा हात हा सराउंडिंग होणार नाही का? असा प्रश्न येऊ शकतोय ना. Yes, sir. बरोबर आहे का? बट हिअर सो वी आर जस्ट अज्युमिंग इट. नाहीतर मग बरेच जण असं म्हणू शकतात की समजा मी या ठिकाणी तुम्ही ह्या फ्लोअर पासून ओके ही बॉडी सेपरेट करताय, मग काही हवेतच आहे का? येऊ शकतो ना असा विचार? Yes, sir. ओके. विचारणारच होता आता. हा म्हणजे हा लॅम्प आहे, लॅम्प हा काय केला बाजूला, असं काही जादू तर नाही आपल्याकडे की तो हवेत राहील. इज इट करेक्ट? अगेन सो इट इज अन कन्सेप्ट. बरोबर आहे का? हे आपण अनालिसिस साठी हे अज्युम केलेल्या ह्या गोष्टी आहेत. नाहीतर तुम्ही म्हणणार की ह्या ठेवला म्हणजे तो कुठे जाणार वगैरे. सो जस्ट टू द कन्सेप्ट यू कॅन सी दॅट फॉर द अनालिसिस वी आर युजिंग इट. म्हणजे आपल्याला म्हणायचं काय की ज्यावेळेस आपण कुठल्याही सराउंडिंग पासून एखादा ऑब्जेक्ट ज्यावेळेस त्याला बाजूला करतो तर त्याला आपण हे फ्री बॉडी म्हणतोय. म्हणजे ही फ्री बॉडी ही डिफाईन ह्या पद्धतीने केलेली आहे. कशी डिफाईन केली? की जर का आपण त्याला त्याच्या सराउंडिंग पासून जर का सेपरेट केलं तर त्याला आपण फ्री बॉडी म्हणतोय. ओके. कारण आता आपल्याला काय डिफाईन करायचं तर फ्री बॉडी डायग्राम ही डिफाईन करायची. इज इट क्लिअर दिस फ्री बॉडी? व्हॉट इज इट मीन? एव्हरीवन? Yes, sir. ओके. हा. नाउ वी हॅव टू ड्रॉ द फ्री बॉडी डायग्राम. आता ह्याचीच मला फ्री बॉडी डायग्राम ड्रॉ करायची असते आणि ते आपण आपल्याला डिफाईन पण करायचंय. तर ते आपण या ठिकाणी बघूया. मग आता मला सांगा, आता अशी एक दोन कन्सेप्ट आहेत. हे ऑलरेडी आपल्याला माहिती आहेत, फक्त त्याला डिफाईन करायचे आहेत. ऍक्टिव्ह फोर्स आणि रिएक्टिव्ह फोर्स. ऍक्टिव्ह फोर्स म्हणजे काय? की समजा एखादा ऑब्जेक्ट आहे, तुम्ही काय करताय त्याला ढकलताय. म्हणजे फोर्स अप्लाय करताय त्याला. म्हणजे ह्या ठिकाणी तुम्ही काय करताय त्याला पुश टाइप फोर्स अप्लाय करताय. सो लाइक दिस पुश टाइप फोर्स यू आर अप्लाइंग. म्हणजे ह्याला मूव्ह करण्यासाठी. हा तुमचा काय तर ऍक्टिव्ह फोर्स आहे. आर यू गेटिंग इट? बरोबर आहे का? हा ब्लॉक आहे, ह्याच्यावरती तुम्ही काय तर फोर्स डब्ल्यू अप्लाय केलेला आहे. ओके. अप्लाइड फोर्स हा पण काय तर तुमचा ऍक्टिव्ह फोर्स आहे. गेटिंग इट? किंवा Yes. सॉरी आता ह्या ठिकाणी अप्लाइड फोर्स म्हणायची काही गरज येणार नाही, कारण त्याचं ऑलरेडी वेट आहे. ओके. वेट काय होणार आहे? सो वेट इज गोइंग टू ऍक्ट इन द डाउनवर्ड डायरेक्शन. म्हणजे ह्या ठिकाणी तुमचा वेट पण काय होतं तर ऍक्टिव्ह फोर्स होतो. म्हणजे तुमच्या ऍक्टिव्ह फोर्स मध्ये मोस्टली दोनच गोष्टी येतात. ते म्हणजे कुठलं? अप्लाइड फोर्स अँड वेट. ओके. सो मोस्टली दिस टू फोर्सेस विल कम इन द ऍक्टिव्ह फोर्स. बरोबर आहे का? ऍक्टिव्ह फोर्स मध्ये काय काय येतं? तुम्ही अप्लाय केलेला फोर्स आणि कुठलाही ऑब्जेक्ट असेल तर त्या ऑब्जेक्टचं वेट हे ऍक्टिव्ह फोर्स मध्ये येतात. आता रिएक्टिव्ह फोर्स म्हणजे काय? रिएक्टिव्ह फोर्स म्हणजे काय? तुम्ही सांगू शकता मला? नॉर्मल रिएक्शन. नॉर्मल रिएक्शन म्हणजे Opposite. ज्यावेळेस याचं वेट ह्या फ्लोअरवरती ऍक्ट होते तर त्यावेळेस काय होणार आहे त्या ठिकाणी एक रिएक्टिव्ह फोर्स प्रोड्यूस होणार आहे. म्हणजे या ठिकाणी नॉर्मल रिएक्शन प्रोड्यूस होणार आहे, जे आपण एन किंवा आर ने दाखवत असतो. ओके. तर ही तुमची जी काय नॉर्मल रिएक्शन म्हणजेच काय तर तुमचं हे रिएक्टिव्ह फोर्स आहे. आता हे रिएक्टिव्ह फोर्स हे वेगवेगळ्या फॉर्म मध्ये असतात. म्हणजे ह्या ठिकाणी हे आर ने दाखवलं. समजा आता मी लॅम्पचं उदाहरण घेतलं होतं या ठिकाणी. मग लॅम्प मध्ये रिएक्टिव्ह फोर्स कसा प्रोड्यूस होणार आहे? म्हणजे ज्यावेळेस ह्या लॅम्पचं वजन हे डाऊनवर्ड डायरेक्शनला ऍक्ट होतं, तर त्यावेळेस रोप मध्ये टेन्शन प्रोड्यूस होत असतं. टी ने दाखवत आपण. बरोबर आहे का? Yes, sir. Yes, sir. बरोबर आहे. दिस नॉर्मल रिएक्शन, दिस टेन्शन, ऑल दीज आर द रिएक्टिव्ह फोर्सेस. म्हणजे रिएक्टिव्ह फोर्स म्हणजे काय की आता वेगवेगळ्या आणखीन त्यामध्ये केसेस वगैरे येतील. मीन्स व्हेन यू विल हिट ऑन द वॉल. ओके. ज्यावेळेस तुम्ही भिंतीवरती असं हिट करताय तर त्यावेळेस आपल्या हाताला लागतं. म्हणजे तो पण काय तर तुमचा रिएक्टिव्ह फोर्स आहे. ओके. लक्षात येते? सो गेटिंग द डिफरन्स बिटवीन ऍक्टिव्ह अँड रिएक्टिव्ह फोर्सेस. हॅलो. Yes, sir. Yes, sir. ठीक आहे. हा आता आपण ह्या ठिकाणी आपण कुणाची फ्री बॉडी डायग्राम ड्रॉ करणार आहे तर ह्या ब्लॉकची Free body. ड्रॉ करणार. ब्लॉकची ड्रॉ करणार आहे. मग मला सांगा आता ह्या ब्लॉक मध्ये ऍक्टिव्ह आणि रिएक्टिव्ह फोर्सेस सांगा. ऑलरेडी मी दाखवलेले. ओके. कुठले? Active force. वेट इज द ऍक्टिव्ह फोर्स. ओके. अँड आर इज द रिएक्टिव्ह फोर्स. Reactive force. बरोबर आहे. मग आता मला काय करायचे तर ह्या ठिकाणी ह्या फ्री बॉडीवरती दाखवायचे. बरोबर. हा मी दाखवला ह्या ठिकाणी वेट जो डाऊनवर्ड डायरेक्शन मध्ये ऍक्ट होतो म्हणून खाली दाखवलाय. आणि हा तुमचा काय तर रिएक्टिव्ह फोर्स आहे. Upward direction. नॉर्मल रिएक्शन आर जो अपवर्ड डायरेक्शन मध्ये ऍक्ट होतो. तो ह्याप्रमाणे दाखवले. मग आता मी काय केलं ह्या ठिकाणी ह्या फ्री बॉडी मध्ये हे
ऍक्टिव्ह आणि रिएक्टिव्ह फोर्स दाखवले. आता ही फ्री बॉडी डायग्राम झाली. आता तुम्हीच डिफाईन करू शकता हे. आता ह्या मी डायग्रामला ह्या जे काय आहे ह्याला काय म्हणू शकतो तर फ्री बॉडी डायग्राम म्हणू शकतोय. इट्स अब्रिव्हिएशन इज ॲज अ FBD. दिलेली फ्री बॉडी डायग्राम कधी झाली? हीच त्याची डेफिनेशन आहे. तुम्ही सांगा मला. ऍक्टिव्ह आणि रिएक्टिव्ह अप्लाय केलं. Okay, means when you have shown active and reactive forces on the given or on a free body, then whatever that diagram is there, so we are calling it as a free body diagram. Bhaga, free body means the body which is separated from its surrounding, that is a free body. And what is meant by free body diagram? When the active and reactive forces are shown on the free body which is separated from its surrounding, okay, is called as a free body diagram. म्हणजे ज्यावेळेस आपण फ्री बॉडी वरती ऍक्टिव्ह आणि रिएक्टिव्ह फोर्सेस हे दाखवतो तर त्यावेळेस ते डायग्राम काय होते तर फ्री बॉडी डायग्राम होते. इज इट क्लिअर? Yes. एकदम सिंपल आहे. हा, ह्यामध्ये काय अवघड नाही. आता आपल्याला काय यूज शिकायचंय पुढे तर लॅमिस थेरम. मग लॅमिस थेरम बघितल्यानंतर आपल्याला प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे त्याच्यावरचे. मग त्यामध्ये आपल्याला तर त्या प्रॉब्लेम मध्ये आपल्याला दिलेल्या ऑब्जेक्टची फ्री बॉडी डायग्राम वगैरे ड्रॉ करायचे. ते आपण त्यामध्ये बघूया. Okay, so we have to start Lami's theorem. So we will not start it in this lecture. We will continue to next lecture. Okay.